नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींबद्दल. 2 महिन्यापूर्वी बाणावली येथे घडलेल्या सामूहिक बलात्कार प्रकरणात तपास करणाऱ्या पणजी महिला पोलिसांनी काल मडगाव न्यायालयात 4 संशयितांवर आरोपपत्र दाखल केले. 25 जुलै रोजी घृणास्पद प्रकार गोव्यात घडला होता. रात्रीच्या वेळी आपल्या मित्रांबरोबर आलेल्या 2 अल्पवयीन मुलींचा या संशयितांनी विनयभंग केला होता. यानंतर त्यांनी त्यांचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन 40,000 रुपये खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न केला होता. कोरोनाचे संकट कमी झाले नसताना गोवा राज्य सरकारने सगळे नियम शिथिल केले. याचाच परिणाम म्हणून कोरोनाचा आकडा वाढत आहे का, असा प्रश्न उपस्थित होतो आहे. याचा कुठेतरी सरकारने विचार करायला हवा. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सतत होणाऱ्या बैठका, सभा, संमेलन या सर्व गोष्टींमध्ये व्यस्त असलेल्या सरकारचे कोरोनाच्या वाढत्या आकड्यांकडे कुठेतरी दुर्लक्ष होताना दिसतंय. गेल्या 24 तासात राज्यात 976 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. काँग्रेस प्रमुख विरोधी पक्ष असताना विरोधी पक्षांना नेतृत्व देण्याच्या भूमिकेपासून काँग्रेसने पलायन केल्याने निर्माण झालेल्या राजकीय अवकाश भरून काढण्याचा प्रयत्न तृणमूल काँग्रेसने गोव्यात चालवला आहे. पश्चिम बंगालमध्ये भाजप आणि काँग्रेसलाही रोखण्याच्या अनुभवाच्या ताकदीवर या पक्षाने तिसऱ्यांदा आपले राजकीय भवितव्य गोव्यात आजमावण्याचे ठरवले आहे. महाराष्ट्रवादी गोमंतक पक्षाने दाखल केलेल्या आमदार अपात्रता याचिकेवरील सुनावणी आज मुंबई उच्च न्यायालयाच्या गोवा खंडपीठासमोर करण्यात आली. काही वेळा युक्तिवाद झाल्यानंतर गोवा खंडपीठाने राज्याचे सभापती राजेश पाटणेकर तसेच मगोचे माजी आमदार आजगावकर आणि दीपक पावसकर यांना नोटीस बजावून पुढील सुनावणी 22 ऑक्टोबर रोजी ठेवली जाणार असल्याचे सांगितले आहे. गोव्यातील प्रवासी टॅक्सींना डिजिटल मीटर बसवण्यासंदर्भात गोवा सरकारने निश्चित केलेल्या योजनेतील कलम 4 आणि 6 मध्ये बदल करून टॅक्सी मालकांनी स्वतःहून खर्च करून डिजिटल मीटर बसवून घ्यावेत असा आदेश जारी केला आहे. त्यानंतर टॅक्सी मालकांना तत्काळ 11,234 रुपये सरकारकडून देण्यात येणार असल्याचे सांगितले आहे. वाहतूक संचालक राजन सातर्डेकर यांनी या संदर्भातील अधिसूचना जारी केली आहे. गोव्याचे युवा फुटबॉल प्रशिक्षक फ्रान्सिस ब्रुतो दा कॉस्ता आता इजिप्तमध्ये योगदान देणार असून ते त्या देशाच्या राष्ट्रीय फुटबॉल महासंघाची जबाबदारी घेणार आहेत. इजिप्त फुटबॉल महासंघाने पोर्तुगीज नेलो व्हिगांडा यांची तांत्रिक संचालकपदी नियुक्ती केली असून फ्रान्सिस यांची सहाय्यकपदी नियुक्ती केली आहे. येत्या आठवड्यात ते इजिप्त फुटबॉलमध्ये रुजू होतील. तर या होत्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.